हाय हॅलो एसएम क्रिएटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे। तर आज मी तुम्हाला इथे मी पालक भाजी बनवलेली आहे। तर ही पालक भाजी मी कशी बनवली तुम्हाला सांगणार आहे। तर ही पालक भाजी मी एक जोडी पालक घेतलेला होता, तो बारीक चिरून स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायचा आहे। आणि मी हे अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, त्याच्यात लसूण दळून घेतले आहे शेंगदाण्यामध्ये। आणि 2 चमचे तेल घेऊन मी त्याच्यात जिरे मोहरीची फोडणी केली। शेंगदाण्याचं कूट टाकून त्याच्यामध्ये परतून घेतलं। 1.5 चमचा मी लाल तिखट टाकून घेतलेला आहे आणि थोडी हळद आणि अर्धा चमचा मी मीठ टाकलेलं आहे। अशा पद्धतीने मी ही शेंगदाण्यामध्ये पालक भाजी बनवलेली आहे। इथे बघू शकता अशी छान आपली पालक भाजी बनते। तर अशा पद्धतीची पालक भाजी तुम्ही पण नक्की करून बघा। व्हिडिओ आवडला, रेसिपी आवडली, ही थोडी आपण शिजवून घेणार आहोत। त्याच्यामध्येच थोडी शिजू द्यायची 10-15 मिनिटं, म्हणजे आपली भाजी छान शिजून तयार होते। तर अशी आपण पातळ पालक भाजी बनवलेली आहे। तर ही रेसिपी कशी काय वाटली कमेंट्स करून सांगा। चॅनलला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद। मस्त खा आणि स्वस्थ राहा। परत भेटूया नवीन रेसिपी सोबत। धन्यवाद।